आज आपण महाराष्ट्रातील नदी प्रणाली व महाराष्ट्रातील काही प्रमुख नद्या व त्यांची उगमस्थाने यांची माहिती घेणार. महाराष्ट्रात सह्याद्री पर्वत मुख्य जलविभाजक गृहीत धरून नद्यांचे दोन विभाग होतात, पूर्ववाहिनी नद्या आणि पश्चिमवाहिनी नद्या. सह्याद्री पर्वतामध्ये उगम पावून दख्खनच्या पठारावरून पूर्वेकडे वाहत जाणाऱ्या नद्यांना पूर्ववाहिनी नद्या असे म्हणतात. दख्खनच्या पठारावरून गोदावरी, भीमा, कृष्णा या नद्या पूर्वेस तसेच आग्नेयेस वाहत जातात, तर सह्याद्री पर्वतात उगम पावून पश्चिमेकडे संपूर्ण पर्वत ओलांडून कोकण किनारपट्टीवरून वाहत जाणाऱ्या नद्यांना पश्चिमवाहिनी नद्या असे म्हणतात. यामध्ये कोकणातील वैतरणा, उल्हास, सावित्री यांसारख्या पश्चिमवाहिनी नद्या आहेत. दख्खनच्या पठारावर वैशिष्ट्यपूर्ण भूरचनेमुळे सातपुडा पर्वतरांगामध्ये उगम पावणाऱ्या तापी, पूर्णा नद्या पूर्वेकडून पश्चिमेकडे वाहत जाऊन अरबी समुद्रास मिळतात, तर नर्मदा नदी महाराष्ट्राच्या वायव्य सरहद्दीला स्पर्श करून पश्चिमेस वाहते. आपले नॉलेज सतत वाढवत राहण्यासाठी जनरल नॉलेज या आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की भेट द्या. ग्रो युअर नॉलेज अँड इन्व्हेस्ट युअर टाईम इन जनरल नॉलेज. प्लीज लाईक, शेअर अँड सबस्क्राईब आवर चॅनल आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. चला तर मग आपण पाहूयात महाराष्ट्रातील प्रमुख नद्या व त्यांची उगमस्थाने. दक्षिण भारतातील व आपल्या महाराष्ट्रातील सर्वात मोठी नदी गोदावरी असून ती दख्खनच्या पठारावर पश्चिम घाटापासून पूर्व घाटापर्यंत वाहून पुढे बंगालच्या उपसागरास मिळते. सह्याद्री पर्वतात नाशिक जिल्ह्यात त्र्यंबकेश्वराच्या ब्रह्मगिरी टेकडीवर गोदावरी नदीचा उगम झालेला आहे. त्र्यंबकेश्वर हे 12 ज्योतिर्लिंगापैकी एक ज्योतिर्लिंग आहे. गोदावरी खोऱ्याने महाराष्ट्राचे 49% क्षेत्र व्यापलेले आहे. गोदावरी नदी ही दक्षिण भारताची गंगा म्हणून देखील ओळखली जाते. पैनगंगा नदीचा उगम अजिंठा टेकड्यात आग्नेय उतारावर होतो. पैनगंगा ही गोदावरीचीच उपनदी आहे. भीमा ही कृष्णा नदीची उपनदी आहे. भीमा नदी कृष्णेला महाराष्ट्राच्या सरहद्दी बाहेर मिळत असल्याने भीमा नदीचा महाराष्ट्रात स्वतंत्रपणे विचार केला जातो. भीमा नदीचा उगम पुण्याजवळ भीमाशंकर येथे होतो. हे महाराष्ट्रातील 5 ज्योतिर्लिंगापैकी एक आहे. वर्धा नदी मध्य प्रदेशात बैतूल जिल्ह्यात सातपुडा रांगांच्या दक्षिण उतारावर वर्धा नदीचा उगम होतो. वर्धा नदीसुद्धा गोदावरीची एक उपनदी आहे. वैनगंगा नदी मध्य प्रदेशात मैकल पर्वतरांगात शिवनी जिल्ह्यात दरकेसा टेकड्यांजवळ भाकल येथे वैनगंगा नदी उगम पावते. वर्धा व वैनगंगा नदीचा संगम चंद्रपूरच्या दक्षिणेस होतो. यापुढे तिला प्राणहिता या नावाने ओळखले जाते. कृष्णा नदी महाराष्ट्र पठारावरून वाहत जाणाऱ्या गोदावरी नदीच्या खालोखाल महत्त्वाची कृष्णा ही नदी आहे. दख्खनच्या पठारावर पश्चिम घाटापासून पूर्व घाटापर्यंत वाहून पुढे बंगालच्या उपसागरास मिळते. महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेशातून कृष्णा नदी वाहत जाते व शेवटी त्रिभुज प्रदेश निर्माण होऊन मच्छलीपट्टणमजवळ बंगालच्या उपसागरात जाऊन मिळते. तापी नदीचा उगम मध्य प्रदेशात सातपुडा पर्वतरांगावर मुलताई येथे होतो. तापी नदी ही पूर्वेकडून पश्चिमेकडे वाहते, म्हणजेच अरबी समुद्रात जाऊन मिळते. दक्षिणेस सातमाळा अजिंठा डोंगर रांगा आणि उत्तरेस सातपुडा पर्वत यांच्या दरम्यान तापी नदी वाहते. नर्मदा नदीचा उगम हा अमरकंटक येथे मध्य प्रदेशात होतो. महाराष्ट्राच्या वायव्य कोपऱ्यात नंदुरबार जिल्ह्याची सुमारे 54 किलोमीटर सरहद ही नर्मदा नदीने तयार केली आहे. ती अतिशय खोल गळईतून वाहते. कोयना नदीचा उगम कृष्णा नदीप्रमाणे श्री क्षेत्र महाबळेश्वर येथे होतो. हेळवाक येथे कोयना नदीवर कोयना धरण बांधलेले आहे. तसेच कराड येथे कृष्णा व कोयनेचा प्रीतिसंगम होतो. पेंच नदीचा उगम मध्य प्रदेशाचे छिंदवाडा येथे होतो. मुळा नदी बोरघाटच्या दक्षिणेस मुळा नदीचा उगम होतो. या भीमेच्या उपनद्या आहेत. उल्हास नदी कोकणातील सर्वात लांब अशी ही नदी आहे. उल्हास नदीचा उगम खंडाळा येथे होतो.
पंचगंगा या कोल्हापूर जिल्ह्यात वाहणाऱ्या कृष्णेच्या उपनदीस कुंभी, कासारी, तुळशी, भोगावती व सरस्वती या उपनद्या मिळतात. म्हणूनच तिला पंचगंगा म्हणतात. यातील सरस्वती ही गुप्त नदी मानली जाते. कोयना नदीस महाराष्ट्राची जीवनरेखा म्हणून ओळखले जाते. वर्धा वैनगंगा नदीच्या एकत्रित प्रवाहास प्राणहिता असे संबोधले जाते. यात आपण गोदावरी खोरे, भीमा खोरे, कृष्णा खोरे पाहू शकतो व त्यांच्या प्रवाहाची दिशाही तुम्ही पाहू शकता. प्राणहिता ही गोदावरीची सर्वात मोठी उपनदी आहे. वैनगंगा नदीने चंद्रपूर, गडचिरोली जिल्ह्याच्या उत्तर दक्षिण सीमा निश्चित केल्या आहेत. तापी ही पश्चिम वाहिनी नदी जळगाव व नंदुरबार जिल्ह्यांच्या सीमेवरून वाहते व गुजरातमधील सुरत येथे अरबी समुद्रास मिळते. महाराष्ट्रात नदी पुनरुज्जीवन कार्यक्रम ऑगस्ट 2018 सुरू झाला. याची सुरुवात यवतमाळमधील वाघाडी नदी शुद्धीकरणापासून करण्यात आली. 2016 पुण्यातील मुळा मुठा नदी शुद्धीकरणासाठी जपान इंटरनॅशनल कॉर्पोरेशन एजन्सी जायका या कंपनीशी करार झाला होता. ऑगस्ट 2018 जायकाकडून नागपूरच्या नाग शुद्धीकरणासाठी सुद्धा करार झाला आहे. आपण पाहिलेल्या महाराष्ट्रातील नद्यांविषयी माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता. तसेच आणखी नद्यांविषयी माहिती पाहिजे असेल तर तुम्ही मला कमेंट करू शकता. महाराष्ट्रातील नदी प्रणालीची माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.